मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीराम हनुमत् सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थ संसेवितं भजे। ब्रह्माण्डः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम। आजी परतगाडी मठांतू एक व्हड दिवस म्हणून आमी सांगता 50 वर्ष हे मठ चोलोवन गेले ते एक विषय विंगड व्हड कार्यक्रम केले ते एक व्हड विषय विंगड। किंतु हे कसं नसा विद्यार्थी जीवन असा नाजाल्यार एक समाजाक कसं एक वैदिक वृंद जावपा ते अत्यंत 50 कार्यक्रमांकिंत व्हड म्हणून सांगता। कित्याक की म्हळ्यार फंक्शन 10 दिवसांचं फंक्शन एक ताका पहिले तयारी 1 वर्ष तयारी जालें 1 वर्ष तयारी 10 वर्षाचा कार्यक्रम फंक्शन कंप्लीट नाजाल्यार बाकी कसं नाही असल्यार आबा बिल्डिंग बांदची आसा फाउंडेशन घालें बिल्डिंग जालें 2 वर्सां भितर जालें विषय संपलो। किंतु विद्यार्थ्यांक 5 वर्ष शिकोवका 10 वर्ष शिकोवका ताचे किंता व्हड तपस्या आनी खंयचेय ना। त्या निमित्तान बाकी 2 कार्यक्रमांकिंत आमगे हे पाठशाळेचे कार्यक्रम अत्यंत महत्वाचे आशिल्ले। त्या पाठशाळेचे कार्यक्रम जावपा दिलेली आमकां त्या रितीचे एक इन्फ्रास्ट्रक्चर कशें आसा फ्लॅट की नाजाल्यार रूम्स की हे उठूप अत्यंत महत्वाचे आशिल्ले। त्या निमित्तान आमकां कन्स्ट्रक्शन आनी उठूप करपाक पडलें। नाजाल्यार ताचे किंता मुख्य उद्देश कशें आशिल्ले पाठशाळा रूम जावपा विद्यार्थी वर्ग हांगा येवपा कित्याक की म्हळ्यार मठ म्हणलें लक्षण येवपा जाल्यार मठः छात्रादि निलयः म्हणून सांगतात। छात्र ना जाल्यार हे मठ कशी मठ म्हणून सांगतात। आज हे 28 विद्यार्थी आई निमित्तान आज आमगे परतगाडी मठ खरे रीतीन मठ श्रेय आमगे मठ वर्गांक वता। आज चौडोमा हांगा आयिल्ली आसाची आमकां गोत आसा तुम्ही उठूची घर सोडून गेल्याची औस बापसू कडच्यान सोडून घेवन औस बापसू कडच्यान दूर राखून गेलो 5 वर्ष तुम्ही शिक्का पडता 10 वर्ष शिक्का पडता आनी कंडिशन घाले मोबाईल ना हांगा सो तुमकां आनी कसं अवकाश ना फ्री टाइम जाल्यार टाइम पास जावपा जाल्यार अवकाश ना हांगा फिरत बसता माल बंद कितले जाल्यार म्हणजे लॅक करता तितले तुमकां अवकाश ना। बाकी कसं नाही तुमकां अवकाश मेळना कितले मार्बल घाले कितले मार्बल ह्याची लॅक करून घेवपा पडता। सो विद्यार्थी कितलेक कठीण म्हणजे तुमगेलें सुख तुमगेलें उठूची कसं प्रतिनित्य तुम्ही चोलोवन गेले आशिल्ले प्रत्येक तुम्ही त्याग करून घेवन मठांत शिस्तबद्ध जावन गेलो शिक्षण घेवचे कितें तुम्ही उठूलोक हांगा आयिल्ले आसाची तुम्ही आयिल्ले बद्दल विशेष जावन गेलो तुमगेले औस बापसून मस्त एक व्हड मन केलें की चरडाक परतगाडी मठांत घालका तुम्ही वेगळे एक व्हड मन केलें की स्वाम्यांना नाजाल्यार एक मठांत वचून मागीर उठूची सोन घेवन हांव परतगाडी मठांत राखून गेलो। तुम्ही येता म्हणून तुम्ही निर्णय घेतले तांणी सहकार दिले तुम्ही निर्णय घेतले हे दोन्ही केतील बद्दल औस बापसूक आनी विद्यार्थी वर्गांक हे संदर्भार आमी संतोष पयला अभिव्यक्त करताची कित्याक की म्हळ्यार औस बापसूक सहकार ना दिलेले आसले ना तांगेल सहकार आसा चौडवान निर्णय घेतला जाल्यार ना बा परतगाडी रानांत कोण वच्चे थंय 5-10 वर्ष शिक्का कोण वच्चे जर तुम्ही निर्णय घेतला जाल्यार आमगेल मठ पाठशाल चलना। तुम्ही निर्णय घेतले औस बापसूक नाका तू थंय आनी वच्चे नाका हांगा घरांत तूं गेलो कसं तरी शिक म्हणून गेलो ताणें जर सांगितलें आसल्यार म्हळ्यार बापसूल सहकार औसूल सहकार आनी चौडवाल निर्णय हे अत्यंत महत्वाचे आशिल्ले। आनी 28 चौडवाले औस बापसूक आनी 28 चौडवांक ह्या संदर्भार तुम्ही इतले निर्णय घेतले धैर्याचे निर्णय घेतले आम्ही मठा वताची आणि
तुम्ही आमचेर एक विश्वास दवरले आमी एक स्वाम्याचेरी पर्तगाळी मठाचेरी हे पिठेचेरी विश्वास कोण घेनो तुमगेल चौडू अंक तुम्ही स्वाम्याने ती वोपसून घेनो बतासाची टेक्निक बद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची मुकाबील दिवसांतू हे सर्वही विद्यार्थी वापस बाहेर येताना एक पंडित जाऊन घेनो बाहेर येऊचे तसले एक ताकद आणि पंडित जाऊन घेनो आणि बाहेर येऊ का त्या जाऊ का दिलेली आमका विद्यार्थी वर्गाले तांगेले एक सहकार जाऊ का किते की म्हणारी तुमगेल सहकार नाशीची आम्ही कसं नाही करचे जायना विशेष जाऊन घेऊन बाकी उठ्ठ लोकांका विद्यार्थी उठताले तुमको कोण आयल्या दिसता अरे एक विद्यार्थी हे ते उठताले बट आमका खरे सांगता म्हणारी तुम्ही उठू आमका पुत्र समान जाऊन घेणं असेल त्यांनी तांगेले 5 वर्षाक हौसू कुत्ताकडच्यान दूर उरका बापसून 5 वर्ष कुत्ताकडच्यान दूर उरका चढ समय अवकाश मेळना उलोचक वाटची बय तुम गेले इत असून वैकेची त्यांनी एक होड निर्णय घेऊन गेलो एक स्वाम्याचेर विश्वास करून गेलो पर्तगाळी मठाचेर विश्वास करून गेलो तुम गुड्डू लोकांका हांगा प्रवेश दिल्लसा सो त्याचे संपूर्ण तुम्ही कसं एक समय असा उपयोग घेऊन तुमगे लावस बापसूक एक गौरव जावचे तशी तांक वेके एक मनात समाधान जाऊ का की मागेल चल्लो पर्तगाळे गेलेलो बरे एक पांडित केलो चल्ला म्हळे बापसूकिंत चढ शिकून घेन आयला म्हळे त्याची बापसूक एक होड गौरव मागेल चढ पूर्ण शिकला हांव म्हळे इतले शिकिले म्हाका संस्कृताचे राम शब्द मात्र बोलत असा किंतु मागेल पूत संपूर्ण संस्कृत शिकून घेन आयला म्हळे मागेल चढू मागेल किंता चढ शिकलो म्हळे त्याची ताका बापसूक गौरव तशी तुम्ही ते ज्ञान संपादन करून घेवचे तशी तुम्ही करून घेऊ का आता मी पुत्र समान म्हणून सांगले आम्ही सांगचेच जाता किते की म्हळे चाणक्यानी तू एक सांगितलं सुभाषितान की जनिता चोपनेता च यश्च विद्यां प्रयच्छति अन्नदाता भयत्राता पंचैते पितर स्मृताः म्हणून सांगितलं 5 लोकांक बापसूल स्थान दिलेलं असा एक जनिता जो जन्म दिता आणि कोण उपनयन करता ताका कोण विद्या प्रदान करता कोण अन्न दिता आणि कोण तुमगेले भय अंकुलन रक्षण करता हे कोण करताची त्यांनी तुमका बापसूल समान म्हणून सांगितलं आता 5 वर्ष होची राम आणि ह्याची स्वाम्या तुम्ही सर्वही दिवसाक अन्नदाता विद्यादाता जाऊन नशिला जन तुम्ही सर्वही आमका पुत्र समान म्हणून गेलो ह्या रीतीने आम्ही तुमका तुम्ही बरे शिक्षण घेऊ का विशेष करून गेलो विद्यार्थ्यांक उपदेश कसं की म्हणे सुखार्थीचे त्यजेत विद्या सुखार्थीचे त्यजेत सुखम सुखार्थिनः कुतो विद्या कुतो विद्यार्थिनः न सुखम म्हणून गेलो एक विदुर नीतींतू महाभारतांत तसले एक उपदेश सुभाषित मुखाबील दिवसांतू तुमच्या वाचूच्यात मिळता आता 2 जावका तुमका एक सुखार्थी जावका ना एक विद्यार्थी जावका तुमका कसं जावका विद्यार्थी जावका की सुखार्थी जावका विद्यार्थी जावका जलेरी कुटू सुख त्याग कर कोण विद्यार्थी जावका म्हणून येता ताने सुखाकडे लक्ष दिनाशी उरता आणि कोणाक सुखार्थी जावका ताक विद्येला विद्या जावका जलेरी ताने आपल्याला सुख कसं नसा त्याग करता तपश्चर्य करता वेळोवेळी ताने समय देऊन घेऊन ताने हे करता कशी करता की म्हणे क्षणशः कणशश्चैव विद्या अर्थंच साधे क्षणत्यागे कुतो विद्या कणत्यागे कुतो धनम म्हणून सांगितलं प्रत्येक एक क्षण तुम्ही परिश्रम करून तुम्ही ज्ञान संपादन करून घेता प्रत्येक क्षण आजी उरो फाल्यावरचो परावरचो अशी करत गेलेली विद्या तुमको प्राप्त झाला त्यातून क्षणशः प्रत्येक एक क्षण तुम्ही मेहनत करून गेलो परिश्रम करून गेलो तुम्ही ज्ञान संपादन करून घेऊ का आणि कोण धन संपादन करता त्याने एक कण असं पडा ते व्यर्थ जाण्याशी करून घेऊ का सो तुमक लाभ जाऊची कसं की मला प्रत्येक एक क्षण कणात लॅक करणार
तुम्ही खाली क्षणाच लॅक करता की किती दिवस हांव व्यर्थ केले. प्रति एक क्षण तुम्ही विद्येक किती तुम्ही अवकाश देऊन घेऊन प्रयत्न करून घेऊन परिश्रम करून घेऊन तुम्ही हे ज्ञान संपादन करून घेऊ. आता तुमचं दिसता हाल्या तुला पाठशाळ चाल जाता फस्ट एक बार 10 दिवस सांगतो मारे मास्टर माग तेक वत ना एक एकदा भय दिसतो तुमका फस्ट 15 दिवस 1 महिने कसन संस्कृत है राम शब्द क्या और द्विवचन क्या तो एक वचन क्या बहुवचन क्या स्त्रीलिंग क्या पुल्लिंग क्या नपुंसक क्या समास क्या है क्या त्या केन माध्यम वच्चे किती सांगले रे गत ना ही भी नकाची सुभाषितांतू कशी सांगितलं असा कसं मिळाली आचार्या पादमादत्ते पादम शिष्यस्वमेधया पादम सब्रह्मचारिभ्यः पादम कालक्रमेण च हे मात्र दवर घ्या हे एक सुभाषित मनांत दवर घ्या आचार्यात पादमादत्ते केन टीचर तुमक शिकयताच त्यांना तुमक कळचे 25% मात्र ताण संपूर्ण शिकले वैद्याची तुमक कळचे पाद 25% मात्र उरील 25% पादम शिष्य स्वमेधया तुम्ही दिवसा स्वाध्याय करताना आज टीचर शिकेला हल्ल्या दिवसात तुम्ही वापस मनन करता पडे हां टीचरांनी सांगितलं अशी वेळ मला पुढे ना थोडे आणि 25% कळतात सो 100 आणि 50% कळे रे थोडेच तुमक कळना असेल तर ना पादम सब्रह्मचारी अरे मग होतणार आहे तू गेल व्हाट टू हॅव करून कंबाइंड स्टडी करते चाल करता ताक कळेल उरता तुक कळेल उरना तुक कळेलस ताक कळेल उरना सो तू सहपाठी केना कंबाइंड स्टडी करता तेन आणि एक 25% तुम्ही करता आचार्य सांगितलं 25% स्वतः वापस शिकेल तर अनेक 25% कंबाइंड स्टडी केलं तर ना हे 80 राहते ते 80 ऱ्या मुलींनी सांगितलं तर तो 80 व्या मुलींकडे तुम्ही करता आणि वापस एक 25% 75% दिले कडे पादम कालक्रमेण थोडेच दिवस गेले तसे आणि 10 दिवस 15 दिवस गेले नंतर टोटली 100% येतात एक दिवसाभितरी उठू ज्ञान याना तर तुम्ही भयभीती म्हणजे करण्याची ना केना तुम्ही अधैर्य पाहू नकाची मागच्या यत्तिकीना संस्कृत मागच्या मनावत्तिकीना वेद मागील उच्चारण समजत की ना कसने दुका म्हणा काल गेल तशीची सहपाठी निमित्तानं तुम्ही स्वाध्याय केले निमित्तानं आणि आचार्य आणि टू लोकांना मिळेल निमित्तानं 100% जाऊन गेलो तुम्ही शिकून गेलो बरे रीती येऊच्यात जाता फायदा कसा नाही 25% इतकं तू शिकून कडे फायदा कसा नाही तिथे ती म्हणाली विद्वान सर्वत्र पूज्यते स्वग्रहे पूज्यते मूर्खः स्वग्रामे पूज्यते प्रभुः विदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते तुम्ही विद्वान जाऊन बाहेर राहिले म्हणाली तुमगेला गावांत वैके गौरवसा पर्तगाळी मठांत वैके गौरवसा गोमांतकांत गौरवसा कर्नाटकांत गौरवसा तुमचं गौरव प्राप्त होतं हे विद्येत असल एक महत्व असा जर तुम्ही विद्वान जाऊन गेल जर आईले रे भले तुमका जगतांत खंय जावका गेले त्याची तुमचं गौरव असा पीएम मोदी कस पडाय थै मात्र तागेले देशांतू आणि केलो 4 देशांतू तक गौरव करतात किंतु विद्वान जर मळेरी तागेकिंता चढ गौरव मिळते तसं स्थान मळेरी हे आमगेले वैदिक विद्या त्यातून तुम्ही सर्व लोकांनी हे विचार करून घेऊन मुकावी दिवसांत उत्तम ज्ञान संपादन करून घेऊ का खुशी विषय कसन की मळेरी 1955 ಅಂತೂ ಗೋಮಾಂತಕचे ಡಿಚೋಲಿಂತು आमगेले परमगुरु स्वामीना इंदिराकांत संस्कृत पाठशाला आरंभ केली त्यांना 12 वर्षाचा कोर्स त्या 12 वर्ष कोर्स करताना त्या टाइमाचो विद्यार्थी आईच्या दिवसात हांगा उपस्थित असतात आणि मोहनदास आचार्य त्यांनी हांगा आईल असाची अनेक वर्ष पडले 70 वर्षा पहिले त्यांनी शिक्षण घेतील तसले संस्थे आमगे इंदिराकांत संस्कृत पाठशाला त्या पाठशालेचे प्रथम विद्यार्थी आमगेलो मोहनदास आचार्य आज आमगे जीवोत्तम विद्यापीठ आरंभ जाता म्हण किती मुंबई तुलेला आम्ही येऊन गेल्या विद्यार्थ्यांना सो तांगेले एक अनुभव तांगेले आशीर्वाद तुम सर्वही चौडून प्राप्त जाऊ का
त्यांना त्याची व्याकरण लघु सिद्धांत कौमुदी शिकोच तसले एक परंपरा दिचोली तशिले तदनंतर वेंकटापुराक पुनरारंभ झाले तदनंतर वेंकटापूर झाल्यानंतर कडेरी आमगे ह्या पर्तगाळी मठाक स्थळांतर जाऊन गेलो आजी ह्या पर्तगाळी मठांतू पुनः जीवोत्तम विद्यापीठ म्हणले नामाभिधानानं आज हे आरंभ जातासाची हांगा बशिले कित्याक म्हणून तुम दिसला आणि कित्याक बसल्याची तुम आमको हांगा हान्नेची तुमगेले विद्यार्थी जीवन बरे रीती जावची कितेरी ताने माके स्व खुशीन तुमगेले दाख ताने सपोर्ट करता म्हणून सांगले तुमगेले जीवन बरे रीती जाव का म्हणून कितेरी आ संपूर्ण समाज बसलो त्यांनी पाठशाला कशी ती म्हणारी औसबापुसताची तांका दवरताची तुम्ही आम शिकाऱ्याने वताची किंतु आज तशी आज आमगेले जीवोत्तम विद्यापीठ चाल जाता म्हण कितेरी आज मी समाज वैद्याची तुमगेल मागशी राबून गेलो तुम्ही उठू लोकांना शिका आम्ही तुमगेल मागशी असा कितेरी आणि बेंगळूर तुलेना गोवा तुलेना अनेक गांव तुलेना आज तनी हंगा आईल असाची आईल बद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची चढ समय आम्ही घ्यानाची दशमी निज ज्येष्ठ मास शुद्ध दशमी दिवसू मध्वाचार्यांक अत्यंत प्रीत्यास्पद जाऊन नशील तसं लायकी दशमी तिथी स्वाती नक्षत्र योग असा चित्रा आणि स्वाती नक्षत्राचे योग मध्वाचार्यांक संबंध पाविलेची स्वाती नक्षत्र त्यामुळे गुरु आणि आमचे मुख्य प्राणालय नक्षत्र स्वाती नक्षत्र तन्निमित्तानं तसल्याची दिवसाक आयची दिवसाक पाठशाला आरंभ जाताची सर्वही विद्यार्थ्यांक खंचे रीतीरी तुम्ही हंगा भेदभाव करनाशीची खाली शिक्षणाचेर मात्र तुमगेले विचारधार उरका त्या सोडून बाकी खंचे तुमका लाभ जायना खाली तुम्ही शिक्षण घेऊ का आणि त्या शिक्षणात कसकसन व्यवस्थित करका त्या जबाबदारी आमगेले शिक्षण घेऊची तुमगेल जबाबदारी शिक्षण दिवचे आमगेल जबाबदारी हे उभय म्हणजे स्वाम्याने आणि गुरु शिष्यामध्ये एक बरे भावन उरलेली विद्यार्थ्यांका बरे रीती स्थानमान गौरव मिळतात तशीची एक विद्यापीठांतू मस्त वय अशी चौडवणी असाची 20 वर्ष 22 वर्ष 25 वर्षात चौडवणी असाची 4 वर्षाची चढ असा 25 वर्षात चढानं 4 वर्षात चढाक आपल्याला भाव म्हणून समजून घेऊन तक्का सहकार दिता आणि 4 वर्षाचे चौडवणी भावामध्ये अन्न म्हणून गेलो तक्का त्याची रीती तक्का गौरव देऊ खंचे रीती भेदभाव करची की त्रास देऊची की हे खंचे हंतो अवकाश ना एक स्वाम्या निमित्तानं आमगेले एक जबाबदारी अशी निमित्तानं तुम्ही एककडे उरताची तर तू खंचे रीती उत्तर की खंचे रीती ज्ञान अशीची तो मागेले भाव म्हणले का भावनेनं काही घेऊन गेलवचा आणि कोण सहा नसा ताण की मागेलो गोड अण्णा भाव मागेल रक्षण करता मागे शिकेता म्हणले भावनेनं ताक वेगळे गौरव देऊची तशी तुम्ही सर्व लोकांना पळवून घेऊ एकमेकांमध्ये बरे एक प्रीती बांधव्य तुम्ही दवरसून घेऊ का तुमगेला आजी तुमक ते अनुभव यान जाताले बट केन्ना तुम्ही शिकून गेला आणि बाहेर वता पळे वापस त्या 5 वर्ष दी पळे आम्ही दिवचेक जायना आफ्टर 5 इयर्स तुमक ते परिसर ते चौडवान खेळचे हे ते आणि आफ्टर 5 इयर्स नादेला तुम्ही लग्न की नादे मुकाबले उठू झाल्यानंतरच पळे तुमक दिसताय विद्यार्थी जीवन असेल मरे आम्ही हंग फिरता असले ते फिरता असले तो नाही पडलो हो हंग पडलो गाणं शिकेला हाणं शिकेला तर वापस नाही मिळाली आम्ही दिवचेक जायना सो हे गोल्डन अपॉर्च्युनिटी 5 वर्ष तुमच्या हातात कसा ते बरे रीतीने तुम्ही जीवन करा चर्च स्ट्रेस कर नाकाची प्रेशर कुकर नाही म्हणे आरामशीर तुम्ही शिकया 5 वर्षाचे समय असा बरे कोण तुम्ही शिकया तुमगे मागची स्वामी असाची अध्यापक वर्ग असाची समाज असाची तू खंचे रीतीने तुम्ही चिंत करून स्ट्रेस कर कामना कसं नाही असते रे त्याची बसून प्रत्येक हक्का परिहार करून घेऊचे जाता आणि कोणाक एक पंथ सांगल्यार कळता केलो लोकांक 4 पंथ सांगता प्रत्येक हक्का आमगे अध्यापकांक तशी व्यवस्था दवरेल असा तुम्ही खाली तुमगेल योग्यता तुम्ही सिद्ध करून घेऊन एक बरे विद्वान जाऊन गेलो आमगे हे जीवोत्तम मठातुलेन ना जीवोत्तम विद्यापीठातुलेन एक बरे स्थान घेऊन गेलो तुम्ही सर्व लोकांवर कामळे इतले आमगे आशय असा हे सर्व ही आशय तुम्ही परिपूर्ण करता म्हणजे विश्वासारी आज इथून सर्व लोकांका मी प्रवेश दिला असा आईची दिवसाक तुमगेले विद्यार्थी जीवन आनंदता शिस्तबद्ध जीवन आनंदता सर्व लोकांना रामदेव बालकी परंपरे स्वामेल की वीर विठ्ठलाल सेव करून घेऊन
गुरुल सेव करून घेऊन तुम्ही ज्ञान संपादन करून घेऊ का आयच्या दिवसाक हांगा 3 आचार्य हांगा आयिल्ले संस्कृताक 2 आचार्य आम्ही निवड केल्लो आसा. एक आमगेले रघुत्तम आचार्य आणि बँगलोरतुल्यान आयिल्ले आसाची आणि एक गोकर्णातुल्यान आमगेले गणेश भट्ट तांणी हांगा आयिल्ले आसाची आणि वेदाचे मास्टर जावन गेलो अथर्व बांदेकर आणि तुमका वेद शिकयताची आणि कर्मांगाक आमगेले लक्ष्मीकांत भट्ट तो तुमका कर्मांगाचे विषयाचेर तुमका पाठ करताची ताका आज बंधन आशिल्ल्या निमित्तान आज ताणी उपस्थित ना. सो मुखावेल दिवसांतू आणि एक बार थोडेची टाइम टेबलान थोडे व्यत्यास उरताले किंतु जुलैतुल्यान कट्टुनिट्ट जावन गेलो तुमका कशी टाइम टेबलाचे लिस्ट दिल्लो आसा त्या टाइम टेबला प्रमाणे आमगेले पाठ आरंभ जाता. सर्व लोकांना एकत्रित उरून घेऊन हे पाठशालेचे नाव बरे रीतीन येवचे तशी तुम्ही सर्व लोकांना प्रयत्न करता. तुमच्या सर्व लोकांक विद्यार्थी वर्गांक अध्यापक वर्गांक सर्व लोकांक देव बरे करो. समाज वर्ग आयिल्ले आसाची तांकांय देवाचो अनुग्रह निरंतर प्राप्त जावो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेले आशीर्वाद परभाषणाचे मी मंगल खडेताची श्री कृष्णार्पण.